Hello everyone, this is Ganesh. I welcome you all to this channel. And in this video, we will be studying body sounds. Let's start. पहला है हिकअप. हिकअप म्हणजे काय तर उसकी लागणे. एग्जांपल, आई एम गेटिंग अ लॉट ऑफ हिकअप्स. मला खूप साऱ्या उचक्या लागत आहे. आपण नेहमी होतो कोणा जर आठवण काढली वगैरे तर आपण काय म्हणतो, अरे माझी आठवण काढली म्हणून मला उचक्या लागत आहे. तर उचक्या लागण्याला शब्द काय हिकअप. आय एम गेटिंग अ लॉट ऑफ हिकअप्स. दुसरं काय स्नीज. स्नीज म्हणजे काय तर शिंकणे. आपण एक्झाम्पल जसे कव्हर युअर माउथ अँड नोज व्हेन यू स्नीज. तुझं तोंड आणि नाक झाकून घे शिंकताना. व्हेन यू स्नीज ऑर आय स्नीजिंग शिंकताना. त्यानंतर आहे बर्प. बर्प म्हणजे काय तर ढेकड देणे. ध्यानात कसं ठेवायचं बर्प बी. बी म्हणजे काय भाकर खाली की आपल्याला काय येते ढेकड म्हणजेच काय बर्प. फॉर एक्झाम्पल आय बर्प लावली जोरात ढेकड दिली असं. त्यानंतर आहे कप. कप हे आपण नेहमीच वापरतो. मला कप झाला वगैरे म्हणतो म्हणजेच काय तर खोकला येणे. जसं की ही कप ऑल नाईट लॉंग तर तो रात्रभर खोकलत राहिला किंवा खोकलला. त्यानंतर आहे ग्रोन. ग्रोन म्हणजे काय कणणे. ही कोलॅप्स ग्रोनिंग इन पेन म्हणजे तो पडला कसा कणत कणत तो खाली पडला. तर यानंतरचे साऊंड जे आहेत आपला यानंतर स्नोर. स्नोर म्हणजे काय घोरणे. काही जणांना खूप जोरात घोरण्याची सवय असते. जसे ते घोरतात की त्या दुसऱ्यांना झोपच लावून घेत नाही. म्हणजेच काय एक्झाम्पल जशी माझा रूममेट स्नोर लावली. माझा रूममेट खूप जोराने घोरतो ज्यामुळे मला झोपच येत नाही. म्हणजेच काय खूप स्नोर म्हणजे काय घोरणे. त्यानंतर यॉन. यॉन म्हणजे काय तर जांभळे देणे. काही जणांना रात्री 9-10 वाजले की 10 वाजले की काय येतात जांभळे येतात. ते आपल्यासोबत जर बसले असतात तर ते काय म्हणतील सॉरी आय एम हॅव्हिंग अ लॉट. मला माफ करा मला खूप हे जांभळा येत आहे आणि तो निघून जातो. म्हणजेच काय तर यॉन. त्यासाठी शब्द काय इंग्लिशमध्ये यॉन जांभळी देणे. त्यानंतर आहे पफ. पफ म्हणजे काय फुकणे. जे काही फुकतो आपण त्याला आपण काय म्हणतो पफ. जसं की ब्लो आउट ऑल द कॅन्डल्स विथ अ सिंगल पफ म्हणजे सर्व मेणबत्त्या आहे एकाच फुंकेत विझव. फ्रेंड्स, थँक्स फॉर वॉचिंग and do not forget to like, share and subscribe to our channel and press the bell icon to get more videos.